नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। आपण हा एवढा मोठा दोडका घेतला आहे। हा आपण आधी दोन्ही टोकांच्या बाजूने कापून घेऊ। दोडका अगदी कोवळा आहे। आता आपण दोडक्याचे वरचे आवरण किसून काढून टाकणार आहोत। अशा प्रकारे दोडका आपण किसणार आहोत। आपला दोडका किसून झाला आहे। आपण दोडक्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत। आता आपण लागणारे इतर साहित्य पाहून घेऊ। आपल्याला लागणार आहे दोडक्याचे तुकडे, 1 वाटी शिजवलेली चणा डाळ, 2 बारीक चिरलेले कांदे, 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं, 1 चमचा लाल तिखट, 1 लहान चमचा हळद, 1 लहान चमचा जिरे, 1 लहान चमचा मोहरी, 1 लहान चमचा हिंग, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता। सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यात खोबरं बारीक वाटून घेऊ। आता आपण कढईत तेल गरम करून घेऊ। जिरे, मोहरी, हिंग, बारीक चिरलेला कांदा घालू आणि परतून घेऊ। अर्धा मिनिटासाठी कुकरवर झाकण ठेवू। कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला टोमॅटो घालू आणि पुन्हा थोडं परतून घेऊ। आणि कुकरवर झाकण ठेवून सर्व व्यवस्थित वाफवून घेऊ। हळद, लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, शिजवलेली चणा डाळ, दोडक्याचे तुकडे, चवीनुसार मीठ, वाटलेलं खोबरं, गरम मसाला, अगदी थोडं पाणी, आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊ देऊ। कुकर थंड झाला आहे। यावर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ
आणि आपली दोडक्याची भाजी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।